नाशिक जिल्ह्यातील दरी परिसरामधले शेतकरी गेल्या 4 वर्षापासून नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज न फेडू शकल्यामुळे नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेने त्यांच्या जमिनीचा कब्जा करण्याचे आणि जमीन लिलावाचे नोटिसा पाठवल्या आहेत। जर यांच्या जमिनीचा लिलाव झाला किंवा शेती जप्त जर झाली तर या छोट्या शेतकऱ्याला पोट भरण्याचा सहाराही राहणार नाही। माझ्यावर सोसायटीचं कर्ज आहे, तर मला त्यांनी नोटीस 2-1 वेळा नोटीस पाठवलेली, 1-2 बार घरी पण येऊन गेलेले आहे। घरी येऊन तो मानसिक त्रास होतो। घरी आई वडील बीपीचे पेशंट आहे, ते डायरेक्ट सांगता बा तुम्ही हे करा नाही तर आम्ही जप्ती करू तुमची। जप्ती करणं ते घरचे ऐकून ते टेन्शन घेताना जास्त। बँकेच्या नोटिसा बघून काही शेतकऱ्यांनी तर धसका खाल्लाय आणि एका शेतकऱ्याला तर पॅरालिसचा झटका सुद्धा आलाय। काय झालंय? यांना पॅरालिस झालाय। आम्ही त्याचं इंडस्ट्रीचं कर्ज घेतलेलं होतं आणि ते कर्ज घेतल्यानंतर त्यांना गावामध्ये गेले का कोणी सांगायचं, गंगाराम तुझ्या याचं जमिनीचं पेपरला नोटीस आली का कर्ज काढलेलं आहे, त्याचा निलाव होणार आहे जमिनीचा, म्हणून असं ते करून ते घरी आले का आमच्या हिशोब बांधायचे। आमचं गावामध्ये घर आहे, ते म्हणायचे विकून टाका, ते कर्ज भरा। मग त्यांना आम्ही म्हणायचो तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, का आम्ही करू काहीतरी। पण मग ते गावात गेल्यानंतर इंडस्ट्रीचे माणसं भेटले का मग ते करायचे, टेन्शन द्यायचे। त्याच्यामुळे त्यांचं कधी बीपी हाय लो असं करता करता मग त्यांना त्याचं ते टेन्शन आलं। टेन्शन आल्यावर त्यांना अटॅक करून पॅरालिस आला। त्यांना आम्ही मग इकडून तिकडून त्याच्यात आम्हाला 1-2 लाख रुपये लागले। छोटे शेतकरी आणि कोरड शेतकरी गेल्या 4 वर्षापासून व्यवस्थित पीक न झाल्यामुळे हे शेतकरी तोट्यात आहेत आणि त्यामुळे जे बँकांकडून त्यांनी कर्ज घेतलं होतं ते भरू शकले नाहीत। चक्रव्याज असे 9.25 लाख रुपये कर्ज झालं होतं आणि त्याच्यामध्ये 9.25 लाख रुपये कर्ज झाल्यानंतर त्यांनी मग सेटलमेंट निलावाची नोटीस पाठवली। मग घरी यायचे, निलावाची नोटीस आम्हाला ते करायचे। मग ते झाल्यानंतर मग त्यांनी 5.5 लाख सेटलमेंट केली। किती घेतलं होतं तेव्हा 2,80,000 रुपये कर्ज घेतलेलं होतं। 2,80,000चं 9 लाख भरा। 9 लाख रुपये कर्ज झालं होतं, ते चक्रव्याज बीज सगळं धरून। मग त्याच्यामध्ये त्यांनी डबल ते केलं, डबल 2,80,000 घेतलं ना, त्यांनी 5.5 लाख रुपये लोन भरून घेतलं आमच्याकडून। दरवर्षी महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या योजना जाहीर करतं, परंतु या छोट्या आणि कोरड शेतकऱ्यांना आतापर्यंत कुठल्याही कर्जमाफी योजनेमधून लाभ मिळालेला नाही। शासनाने जी कर्जमाफी दिली त्याच्यामध्ये कुठल्याच योजनेमध्ये मला कर्जमाफी नाही झाली। मग काय वाटतं तुम्हाला आता? शासनानं कर्जमाफी द्यायला पाहिजे शेतकऱ्याला। त्यांनी नाही दिलं तर काय? नाही दिलं तर काय पर्याय नाही ना। आता काय शेती विकायला तर त्यांना शेतीवर त्यांचा सरकारी बोजा आहे, त्याने जप्तीची ऑर्डर टाकेली। शेतीवरच उदरनिर्वाह चालू आहे, त्याच्यावरून जगणं मुश्किल होत। माझ्या या शेतकरी समुदायाचं उदरनिर्वाह व जगण्याचं साधन शेतीच आहे। जर या शेतीचा लिलाव झाला तर माझ्या या शेतकरी बांधवाला जगण्याचं साधनच उरणार नाही। आम्हाला कर्जमाफी जर नाही दिली तर शेवटचा काय पर्याय, शेती विकता येणार नाही। आता शेवटी आत्महत्या सोडून काय आहे दुसरं। माझ्या समुदायाची अशी मागणी आहे की महाराष्ट्र सरकारने आम्हाला कर्जमाफी करावी किंवा बँकेसोबत बसून काही तडजोड करावा, जेणेकरून आमच्या शेतीचा लिलाव होणार नाही आणि आम्ही भूमिहीन होणार नाही। मी हा व्हिडिओ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब यांना पाठवणार आहे आणि या शेतकऱ्याच्या जमिनी लिलाव होऊ नये याची मागणी करणार आहे। तुम्ही सुद्धा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि ईमेल आयडीवर मेल करून मुख्यमंत्री साहेबांना आपल्या जगाचा पोशिंदा वाचवण्यासाठी कॉल करा। मी माया, नाशिक महाराष्ट्रातून इंडिया अनहडसाठी।